मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज दिवसभर मस्त आराम करून संध्याकाळी मी आणि माझे पप्पा आम्ही निघालोय बाजारामध्ये. बघूया काय भाजी वगैरे काय मिळते काय. तर इकडे बघा, मी तुम्हाला एक असा नजारा दाखवतो ना की खरोखर असं लाईफ पाहिजे आपल्याला. बघा किती मस्त वाटते. बघा नुसती हिरवी हिरवी चादर अशी पसरलेली आहे मस्त, आणि तिकडे ते बकरे असे मस्त फिरतायत. पाऊस पडतोय, थोडा थोडा पाऊस चालू आहे आणि एवढी निसरण झाली आहे, तरी पण आम्ही पुढे पुढे निघालो. आणि आता हा एरिया जर का कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की हा एरिया कुठला आहे ते. ठीक आहे. आणि आता आम्ही बघतोय रिक्षाची वाट, कारण का गणपती असल्यामुळे ना इकडे संध्याकाळी काहीच मिळत नाही. म्हणजे 5च्या नंतर संध्याकाळी काहीच उपलब्ध नाही आहे या एरियामध्ये. आणि आता आम्ही रिक्षा स्टँडवर चाललो आहे आणि सकाळपासून आम्ही आराम केला आहे, त्याच्यामुळे थोडं बरं वाटतं आहे. मी आणि माझे पप्पा आहेत. पप्पा मला सांगत आहेत सगळं इथलं कसं होतं काय होतं ते. आणि आता आम्ही पुढे चाललो आहे. पुढे बघतोय तर काय, तर आम्हाला रिक्षा स्टँड तर दिसतोय, पण रिक्षा स्टँडवरती एक पण रिक्षा अवेलेबल नाही आहे. आणि आता मी निघालेलो ॲक्च्युली फेरफटका मारायला, पण पप्पा बोलले की आपण बाजारात जाऊन भाजी वगैरे काय मिळते का बघूया उद्यासाठी. असं पाणी वगैरे उडवत चालले. पण गावच्या असं साचलेल्या पाण्याचं ना काय वाटत नाही, पण मुंबईचं साचलेलं पाणी असतं ना, ते फार मला ना विचित्र वाटतं. म्हणजे फार घाण वाटते त्याची. पण गावचं लाईफ मस्त आहे, भारी आहे भाई, खतरनाक. मी सिरियसली बोलतो, असं लाईफ आहे ना ॲक्च्युली सगळ्यांना मिळायला पाहिजे. पण आपण काय आहे ना की मला तर काय समजत नाही. आणि आपण आता आलो आहे ऑटो स्टँडवर, पण ऑटो स्टँडवरती एक पण ऑटो नाही दिसत आहे. आणि इकडे आम्ही जवळजवळ 15 मिनटं उभे आहे. 15 मिनटं झालीत आता. ठीक आहे. हा एरिया जर का कोणाला माहिती असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल की तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितला आहे करून. ठीक आहे. आणि 15 ते 20 मिनटानंतर आहे ना आम्हाला आमचं भाग्य उघडलं आणि आम्हाला रिक्षा मिळाली, ती सुद्धा मार्केटपर्यंत. आणि आता आम्ही चाललो आहे मार्केटात. तर मार्केटात बघूया काय परिस्थिती आहे. गणपती असल्यामुळे संध्याकाळी 6च्या नंतर सगळं बंद होतं आहे. तर आता बघूया मार्केटमध्ये काय आपल्याला मिळतंय का भाजी पाला. फिरून आलो आहे स्वामीमध्ये. आता स्वामीमध्ये मी इकडे माझी ऑर्डर दिली आहे. म्हटलं आज बघू काय मिळतंय का. तर इकडे आपल्याला व्हेजमध्ये शिमला मिरचीची भाजी होती, ती मला जरा पण आवडत नाही. पण मी एक सुरमई फ्रायचा तुकडा घेतला आणि आम्ही निघालो पुन्हा मार्केटमध्ये. आणि हे इकडे मस्त फळं वगैरे भेटतात. इकडे बाजूला मस्जिद आहे, फळं भेटत आहेत, पाऊस चालू आहे. आणि इकडे विजया बेकरी म्हणून नवीन उघडली आहे. आणि ही जी गल्ली आहे ना राईट साईडला, इकडे मेडिकल आहे. हे रात्री 11 वाजेपर्यंत चालू असतं मालवणातलं. ही मालवण बाजारपेठ आहे. आणि सरळ गेले की तुम्ही दांडीच्या बीचवरती जाता. आणि ही जी गल्ली आहे ना, ही प्रॉपर म्हणजे जी बाजाराची भाजीपाल्याची जी मार्केट आहे ना, ते या गल्लीत लागतं. आणि या गल्लीत जर तुम्ही सकाळी आलात ना, तर सकाळी तुम्हाला इकडे पाय ठेवा पण जागा नाही, एवढी गर्दी असते. पण आज काय की गणपती असल्यामुळे ना इकडे फार अशी जागा सुटलेली आहे आपल्याला. म्हणजे खरोखर म्हणजे एवढी मोकळी जागा कधीच नसते. आणि माझ्या राईट साईडला जे आहे ना, हे होलसेल बाजार आहे. इकडे पण कधी तुम्ही येऊन व्हिजिट करा. तुम्हाला इकडे घरात लागणाऱ्या सर्व गोष्टी इकडे मिळतील कमी दरामध्ये. आणि माझ्या बाजूचा जो लेफ्ट हँड साईड आहे तिकडे भारत गॅस आहे. आणि आता आम्ही चाललो आहे पुढे. तर पुढे बघूया आपल्याला आता इकडे ना भाजी मिळते का, कारण ऑलमोस्ट सगळं ना आता बंद होत चाललं आहे. आणि पप्पा माझ्यासोबत चालत आहेत. तर फायनली मला इकडे जसं आम्ही लेफ्ट घेतला आतमध्ये ना, इकडे आम्हाला मिळालेलं आहे भाजी मार्केट. तर इकडे फार म्हणजे इकडे पण असं फार लक होतं आपलं की आपल्याला इकडे भाजी मार्केट भेटलेलं ओपन. आणि इकडे आम्ही भाजी घेतली आणि इकडनं आम्ही पुन्हा घरी गेलो. आतापर्यंत जर का तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा, जेणेकरून आणि मी सुद्धा काहीतरी चांगलं व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.